पुणे शहराच्या हद्दीत बसविण्यात आलेल्या विविध फ्लेक्स होर्डिंग आणि जाहिरात फलकांपोटी संबंधित जाहिरातदारांकडून सेवा कर वसूल केला नाही आणि तब्बल 5 वर्षाचा कर केंद्र सरकारला भरला नाही, यामुळे शासनाने महापालिकेला तब्बल 2,66,00,000 रुपयांचा दंड केला आहे. महापालिकेच्या आकाशचिन्ह आणि परवाना विभागाने जाहिरात फलकांपोटी 1 एप्रिल 2006 ते 31 मार्च 2011 या 5 वर्षाच्या कालावधीत सेवाकर संबंधित जाहिरातदारांकडून वसूल न झाल्याने केंद्र शासनाने महापालिकेला तातडीने 2,08,00,000 रुपयांचा सेवाकर जमा करण्याचे आदेश दिले होते. सेवाकर विभागाने महापालिकेला नोटीस पाठवून या 2,08,00,000 या रकमेवर तब्बल 3,80,00,000 रुपयांचा व्याजसह दंड भरण्यास सांगितले. यावर पालिकेने मूळ रक्कम 2,08,00,000 रुपये आणि 3,88,00,000 रुपयाचे व्याज 25 नोव्हेंबर 2018 रोजी शासनाला जमा केले. मात्र याबाबत अपील करणार असल्याचे महापालिकेच्या वतीने शासनाला सेवाकर विभागाला कळविण्यात आले होते, परंतु हे अपील खूप उशिराने दाखल करण्यात आले. यामुळे अपिलामध्ये उशिरापर्यंत सूट न देण्याची शक्यता असल्याचे कर सल्लागारांनी महापालिकेला कळविले होते, परंतु महापालिकेने गेल्या 8 महिन्यात अपीलसुद्धा दाखल केले नाही. अखेर शासनाच्या सेवाकर विभागाने महापालिकेला जप्तीची नोटीस दिली. त्यानंतर महापालिकेने तातडीने 2,66,00,000 रुपयाचा दंड देखील भरावा लागला आहे.